स्टार्ट युअर रेसिपी विथ दीक्षामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण गव्हाच्या गोड शेवया बघणार आहोत। लहानपणी आणि लग्नाच्या टाईममध्ये सगळ्यात जास्त खाल्ल्या जाणारा पदार्थ म्हणजे शेवया आहे। मी एका प्लेटमध्ये शेवया घेतल्या आहे। शेवया जाड किंवा बारीक आकाराच्या असतात। मी ज्या घेतल्या आहेत त्या बारीक आहेत। मी इथे एक कढई घेतली आहे, तुम्ही पातेलं पण घेऊ शकता। आता त्यामध्ये पाणी टाकायचं आहे। शेवया मावतील इतपत पाणी टाकायचं आहे आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे। बरेच वेळा आपण बघतो की शेवया हे एकमेकांना चिटकतात आणि त्याचा गाळ होतो, तर तसं न होण्यासाठी मी एक ट्रिक सांगितली आहे। तर ट्रिक अशी आहे की जेव्हा आपण शेवयाचं पाणी उकळायला ठेवतो त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे। तेल टाकल्यामुळे शेवया एकमेकांना चिटकत नाहीत आणि त्याचा गाळही होत नाही। पाण्याला चांगली उकळी आली आहे। आता यात आपण हळूहळू शेवया टाकूयात। शेवया अगदी 2 ते 3 मिनिटात शिजून जातात, त्यामुळे जास्त वेळ शिजवायचं नाही आहे। जास्त वेळ शिजवल्या तर त्याचा गाळ बनतो, त्याच्यामुळे जास्तीत जास्त 2 ते 3 मिनिटच शेवयांना शिजवायचं आहे आणि शेवयांच्या वरपर्यंत पाणी टाकायचे आहे, त्यामुळे चांगले शेवया भिजतील। चमच्याच्या साहाय्याने शेवयांना खाली खाली दाबायचं आहे, ज्यामुळे त्या पाण्यात चांगल्या भिजतील। आता 2 ते 3 मिनिटं आपण शेवयांना शिजू देऊया। मधून मधून शेवयाला चमच्याने हलवायचं आहे। एकदम सुटसुटीत बनलेले दिसत आहेत, एकमेकाला चिटकलेल्याने तुम्ही बघू शकता। शेवया शिजल्या का नाही हे दाबून बघायचं आहे। तर थोड्याशा कस बाकी आहे, तर आपण थोडा वेळ त्याला आणखी शिजवूया। हे बघा, आता चांगल्या शेवया आपल्या शिजलेल्या आहेत। 2 बोटांनी असं हलकंसं त्याला दाबून बघायचं आहे। 2 तुकडे झाले तर आपल्या शेवया शिजल्या आहे, जास्त वेळ शिजू द्यायच्या नाही आहेत। आता एका बाउलमध्ये किंवा पातेल्यामध्ये स्टीलच्या चाळणीने आपल्याला त्याला चाळून घ्यायचं आहे। स्टीलची चाळणी नसेल तर तुम्ही मी जी वापरली अशी चाळणी वापरू शकता। पाणी सगळं गाळून घ्यायचं आहे। शेवया एकमेकांना चिटकू नये म्हणून आणखी एक ट्रिक आहे की अशा शेवया आपण गाळल्या की त्यावर थंड पाणी टाकायचं आहे, म्हणजे एक आपलं नॉर्मल पाणी टाकायचं आहे, जेणेकरून ते एकमेकांना चिटकत नाहीत। आपल्या शेवया मस्तपैकी तयार झालेल्या आहेत, एकदम सुटसुटीत झालेल्या आहेत। आता यामध्ये गरम गरम दूध टाकूया आणि साखर आणि मस्तपैकी तूप टाकूया। अशा प्रकारे आपल्या शेवया बनलेल्या आहेत। व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा। थँक्यू।